अनंत टीदे रिफ्रेश हमी। गेली 10 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व आमदार वैभव नाईक साहेब करतायत आणि खऱ्या अर्थाने वैभव नाईक साहेब आमदार झाल्यानंतर सर्वसामान्यांचा आमदार म्हणून आमदार वैभव नाईकांची ओळख आहे। आता आपल्याला माहिती असेल की गेल्या 10 वर्षात ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, हा जिल्हा परिषदेचा सदस्य निवडून येण्याचं काम या आमदार वैभव नाईक यांच्या प्रयत्नाने प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळालेला आहे। आणि आज खऱ्या अर्थाने 2 आमदार निवडून आल्यानंतर तिसरा वेळ आमदार हे हॅट्रिक करतीलच। पण एक लक्षात घ्या, भवितव्याच्या दृष्टीने तुमचं आमचं सर्वांचं भवितव्य पण महत्त्वाचं आहे। कारण हक्काचा आमदार जर उद्या या जिल्ह्याचा पालकमंत्री झाला, कारण महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्याच्यात प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळणार आहे। मग नगरसेवक असो, पंचायत समिती सदस्य असो, गावचा सरपंच असो, सदस्य असो, हा सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून भविष्यात निवडून आहे। कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ताबडतोब आपल्याला माहिती असेल की नगरपालिकेच्या निवडणुका लागतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील, पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागतील। ज्या पद्धतीने आपण ग्रामपंचायतचं काम करतो, पंचायत समिती, जिल्हा परिषदेचं काम करतो, तशाच पद्धतीचं आपल्याला काम करावं लागेल। वैभव नाईक साहेबांनी 10 वर्षामध्ये काम काय केलं हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही। रस्ता, लाईट, वीज, पाणी मूलभूत करण्याचं काम त्यांनी केलंच, पण सर्वसामान्यांचे वैयक्तिक कामं असो, अडचणीला मदत करणारा आमदार म्हणून वैभव नाईक आहे। या मतदारसंघामध्ये माझ्या बघण्यामध्ये जे 25 वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत, ती कामं करण्याचं काम वैभव नाईकांच्या माध्यमातून झालेलं आहे। मग सर्व कार्यकर्त्याला सांगू इच्छितो की आता तुम्ही कामाला लागा, कारण 20 तारखेला मतदान होणार आहे। निशाणी आपली मशाल आहे आणि मशाल आहे ही निशाणी घराघरात पोचवायची आहे। कारण काही आपले जे विरोधक आहेत ते दिशाभूल करण्याचे प्रयत्न करतील। कारण आपल्याला माहिती असेल की समोरच्याची कालच त्यांनी भाजपमधून शिवसेनेमध्ये प्रवेश केला। फक्त प्रवेश करताना किती लोकांनी प्रवेश केला माहिती नाही, पण प्रवेश केला। मग ते सुद्धा कुठेतरी आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील। पण प्रत्येक कार्यकर्त्याने घरात 4 वेळा जाऊन सांगितलं पाहिजे की आपली निशाणी आहे मशाल, आणि मशाल सांगून त्यांना प्रत्येकाला बिंबवली पाहिजे। आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खरी शिवसेना कुठली आहे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, हे आपण सांगण्याची गरज आहे। त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी कामाला लागा। आणि मला निश्चित खात्री आहे की या आता जी उपस्थिती बघितल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ता हा शिवसैनिक, हा ज्वलंत आग आहे। उन्हामध्ये सुद्धा तापत उभा आहे, त्याला सावलीचं आणि मंडपाची गरज लागत नाही। कारण शिवसैनिक हा प्रामाणिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी सध्या ठेवलेला शिवसैनिक आहे, आणि म्हणून इथं बसलेला आहे। आता एक 15-20 मिनिटांमध्ये इथून आपण मिरवणुकीने फॉर्म भरण्यासाठी जाणार आहोत। मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की परत एकदा आपण आमदार वैभव नाईकला आमदार म्हणून निवडून देऊन या जिल्ह्याचे पालकमंत्री बनवूया, एवढं सांगून मी 2 शब्द बरे करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।